ठाणे पालघर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीनं महायुतीतील अंतर्गत राजकारण पुन्हा एकदा उघड केलंय। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सहकार पॅनलनं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या परिवर्तन पॅनलचा पराभव करत 21 पैकी 16 जागांवर विजय मिळवला। या निकालानंतर आता लक्ष लागून आहे ते सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडे। आगामी होऊ घातलेल्या सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीतही एकनाथ शिंदे विरुद्ध रवींद्र चव्हाण असा सामना रंगणार का, याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे। पाहूयात या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट। ठाणे पालघर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक नुकतीच पार पडली। उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, हितेंद्र ठाकूर, भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली सहकार पॅनल निवडणूक रिंगणात उतरलं होतं। बँकेच्या 21 संचालक पदांपैकी 10 संचालक बिनविरोध निवडून आले होते। त्यात 10 पैकी 8 संचालक हे सहकार पॅनलचे होते, तर 11 संचालक पदासाठी निवडणूक झाली। बहुमतासाठी सहकार पॅनलला 3 जागांची आवश्यकता होती, त्यामुळे उर्वरित 11 संचालक पदासाठी चुरशीची निवडणूक झाली। शिंदेंच्या सहकार पॅनल विरुद्ध भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं परिवर्तन पॅनल होतं। परिवर्तन पॅनल निवडून येण्यासाठी रवींद्र चव्हाण आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी मजबूत फिल्डिंग लावली होती, त्यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली। या निवडणूक निकालात एकनाथ शिंदे यांच्या सहकार पॅनलनं रवींद्र चव्हाण यांच्या परिवर्तन पॅनलचा पराभव केला। तर याच निवडणुकीत 2 मातब्बर नेत्यांच्या पॅनल विरोधात निलेश सांबरे हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होते। या प्रस्थापितांच्या लढतीमध्ये 2 मुख्य पॅनलमध्ये स्थान न मिळालेल्या निलेश सांबरे यांनी दणदणीत विजय मिळवलाय। विक्रमगड तालुक्यातील सेवा संस्था मतदारसंघातून निलेश सांबरे यांनी प्रस्थापितांना धूळ चारत विजय संपादन केलाय। निवडणुकीपूर्वी ज्या प्रस्थापितांनी निलेश सांबरे यांना आपल्या पॅनलमध्ये स्थान देण्यास नकार दिला होता, त्याच प्रस्थापितांना या निकालानं सांबरेंनी आपली ताकद दाखवून दिली। पाठीशी कोणत्याही मोठ्या पॅनलचा किंवा राजकीय गॉडफादरचा आधार नसतानाही सांबरे यांनी स्वतःच्या बळावर मोठा विजय मिळवलाय। ठाण्याच्या या निवडणूक निकालानंतर आता चर्चा सुरू झाली आहे ती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची। आगामी सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणूक ही देखील होऊ घातली आहे। गत निवडणुकीत रवींद्र चव्हाण, मंत्री नितेश राणे यांनी जिल्ह्यात ठाण मांडून पूर्ण ताकद लावली होती। रवींद्र चव्हाण सिंधुदुर्गचे सुपुत्र आहेत, त्यामुळे त्यांचा विशेष लक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यावर असतो। आता ते प्रदेशाध्यक्ष असल्यानं प्रत्येक निवडणुकीत बारकाईनं लक्ष ठेवून असतात। लोकसभा, विधानसभेसहित नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीतही याचा अनुभव सर्वांनी घेतलाय। त्यात जिल्ह्यात मंत्री नितेश राणे, प्रमोद जठार हे भाजपचे 2 आमदार आहेत, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं जिल्ह्यात आपलं राजकीय अस्तित्व मजबूत करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवलाय। शिवसेनेचे 2 आमदार आहेत। आमदार निलेश राणे हे आक्रमकपणे आपली संघटना मजबूत करतायत, वाढवत आहेत, तर दीपक केसरकर हे शांत राहून संघटना वाढवतात। जिल्हा बँकेची निवडणूक केवळ सहकार क्षेत्रापुरती मर्यादित न राहता ती महायुतीतील प्रभाव, नेतृत्व आणि राजकीय ताकदीची परीक्षा ठरू शकते। जिल्हा बँका या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मानल्या जातात। शेतकरी, सहकारी संस्था, ग्रामीण विकासाशी या बँकांचा थेट संबंध असतो, त्यामुळे जिल्हा बँकेवर नियंत्रण म्हणजे केवळ आर्थिक संस्था नव्हे, तर ग्रामीण राजकारणावर प्रभाव प्रस्थापित करण्याचे प्रभावी साधन मानलं जातं। त्यामुळे आता या सर्वांचं लक्ष सिंधुदुर्गकडे लागलंय। ठाणे पालघरचा निकाल हा केवळ एका जिल्हा बँकेचा निकाल होता की महायुतीतील भविष्यातील संघर्षाची नांदी, याचं उत्तर सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत मिळू शकतं। कारण लोकसभा, विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात झालेल्या नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना भाजपमध्ये जागा वाटपावरून बिनसलं होतं। मालवण नगर परिषद निवडणुकीत तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पूर्ण ताकद लावली होती। शिवसेना भाजपमध्ये जोरदार संघर्ष देखील पाहायला मिळाला होता। राज्यभरात त्याची चर्चा झाली होती। या संघर्षात आमदार निलेश राणे यांनी भाजपला धूळ चारत नगर परिषदेवर शिवसेनेची एकहाती सत्ता स्थापन केली, तर कणकवली नगर पंचायत निवडणुकीची ही जबाबदारी निलेश राणे यांच्याकडेच होती। निलेश राणे यांनी शहर विकास आघाडीला पाठिंबा देत तिथंही भाजपला दणका दिला होता। त्यामुळे आगामी जिल्हा बँक निवडणुकीत सिंधुदुर्गमध्ये मैत्री टिकणार की ठाणे पालघर प्रमाणे पुन्हा शिंदे विरुद्ध
रवींद्र चव्हाण अशी थेट लढत पाहायला मिळणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे.